पनवेल तालुका अधिवक्ता परिषद तर्फे जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शुक्रवारी पनवेल तालुक्यातील दुर्गम आशा तामसई वाडी आणि मौजे बोंडरपाडा या गावांमध्ये महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम पनवेल अधिवक्ता परिषदेचे अध्यक्ष अधिवक्ता राजेंद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमावेळी प्रमुख वक्ते म्हणून सामाजिक कार्यकर्ते चेतन वाघ यांनी आदिवासींकरिता असलेल्या विविध कल्याणकारी सरकारी योजनांविषयी माहिती दिली. तसेच या कार्यक्रमात अमिता वीरकर, ज्योती उरणकर, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, सुनील तेलगे, अशा भगत यांनी देखील उपस्थित महिला वर्गाला जागतिक महिला दिनानिमित्त मार्गदर्शन केले. यावेळी तामसई वाडी आणि मौजे बोंडरपाडा येथील आदिवासी महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट मनोज भुजबळ, सुनील तेलगे, मनोज म्हात्रे, प्रल्हाद खोपकर, अस्मिता भुवड, आशा भगत, पौर्णिमा सुतार, नूतन केणी, सुवर्णा तांडेल, छाया म्हात्रे, सुनीता प्रभू, दर्पण पाटील, अंजली जाधव, मनीषा गावंडे, मनीषा गायकर, सुजाता शेलार, सारिका लबडे, ज्योती उरणकर, शशिकांत म्हात्रे, भूषण म्हात्रे यांच्यासह अधिवक्ता परिषदेचे इतर पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.